महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. वा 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 वा. चौथ्या काळीत चला या वर्षी कोकणातल्या सगळ्या बुवांका कॉम्पिटिशन. होय तर आता गावचे म्हणतले मुंबईत जॉब काय लागलो सगळी भजना विसरलो. होय तर. बाकी सुट्टीचं काय? 15 दिवस काढले. 15 दिवस मगे काय सॉलिड बॉस गावलं तुका रामेश्वरा. बाकी तिकटाचं काय? 2 महिने अगोदर काढले. अजून वेटिंग वरती हा. पण गाडीत बसेपर्यंत होतली कन्फर्म. आणि नाही कन्फर्म झाली तर हाडाचं कोकणी असते. उभ्यान प्रवास करत पण जातले. बरा कधीच्या गाडी? संध्याकाळची गाडी हा. पण आमच्या बारकीने घोळ घातलो मरे. काय झाला? सकाळी मेसेज केलो म्हणता दादा नवीन कपडे घेऊन ये. अरे मग जा ना घेऊन. संध्याकाळची गाडी हा. वेळ नाही शॉपिंग करूक. ए या काम कर ना. बारक्याने माझी साईज सेम हा लहानपणापासून. मागच्याच महिन्यात थोडे कपडे घेतले मी. त्यातले 2-3 घेऊन जातो. नाही रे तुझं उद्देश चांगलो हा पण नको. त्याचा कसा हा लहानपणापासून ना दुसऱ्याने दिलेले कपडेच वापरलो. आता मुंबईत जॉब गावलो हा. पैसे कमवत आहे. बारक्यात चांगलेच कपडे घेऊन जातले. पण वेळ गावना नाही रे. हे मी तुझा प्रॉब्लेम सॉल्व करते. तो कसो? तू माझ्या वांगडा फक्त होय महाराजा म्हण. हा होय महाराजा. बोला गाववाल्यानो काय होया? हा गाववाल्यांनु मेले मालवणात आणलंस माका? नाही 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 मालवणात नाही. भांडूपच्या मालवणी माणसाच्या दुकानात हाडलंय तुका. भांडूपच्या छत्रपती शिवाजी महाराज तलावकडे जाताना जा दत्त मंदिर लागता ना त्याच्या अगदी समोर आयकॉन मेन्स वेअर असा या. अरे आपल्या कोकणी माणसाचा जा. बघ बघ कसला नाव चमकता. त्याच दुकानात आपण इलो रे. रे तुझं स्पेशल कलेक्शन दाखव. गणपती बाप्पा मोरया. काय भारी रे. मस्त ना. होय तर. ए अजून व्हरायटी दाखव ना. हा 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 पण भारी आहे. कमालच हा. टी शर्ट तू कसला भारी दिसता रे. तुका पण भारी दिसता रे. या बघ कलर बघ. माका कसला भारी दिसता अरे. हे बस बस बस. अरे सगळेच भारी येत रे तुझ्याकडे. आता एक गणपती स्पेशल. यो माका चांगला वाटत. आणि यो बारक्याक. आता भारी वाटत हा. भारी. मग कुठलं घेतलंस? माका तर सगळेच आवडले. मी सगळेच घेतले. सगळे? होय तर. चतुर्थी अनंत चतुर्थी पूजे मामाकडे पोशाख. अरे बस बस बस. क्वालिटी हा आणि रिझनेबल पण हा. शर्ट जीन्स टी शर्ट जा वयादा घ्यावा. मराठी माणसाचं दुकान असा त्यात कोकणी क्वालिटी 1 नंबर. टेन्शन घेऊ नका. पर्या माका पण भारी आहे ना. आपल्या ओळखीचा मालवणचा माणूस आहे ना. तर गाववाल्यांनु माझी शॉपिंग झालेली हा. आणि हो तुम्ही जर भांडूपमध्ये राहत असात आणि तुमका शॉपिंग करूची असात तर येवा हाय. ह्यो असा मालवण कट्ट्याचो आणि ह्यो कणकवलीचो तुमका भरपूर मदत करतले. कारण येवा आयकॉन आपलाच असा.